सहयोगिता आणि भारतीय जनमत न्यूज चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आणि पाहूयात आता सविस्तर वृत्त. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील विद्युत दाहिनीमध्ये काम करणारे कामगार यांनी कोरोना दरम्यान कोविड योद्धा म्हणून मोलाची कामगिरी केली आहे. मात्र ते विविध लाभांपासून वंचित राहिले होते. संबंधित कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी उपमहापौर यांना निवेदन दिलं होतं. त्या अनुसरूनच कामगारांचा कोविड भत्ता 9,750 रुपये प्रशासनाच्या माध्यमातून त्यांना देण्यात आल्याचंही यावेळी उपमहापौरांनी स्पष्ट केलं. अजूनही कामगारांचे जे काही प्रश्न आहेत ते लवकरात लवकर सोडवण्याचा महापालिका प्रयत्नशील राहील असे त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. तसेच कामगारांना त्यांचे वेतन मिळाले नसेल तर लवकरात लवकर उपमहापौरांशी संपर्क साधून तो घ्यावा असंही आवाहन यावेळी त्यांनी केलं. उपमहापौरांशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. संपर्क नंबर आहे 98 81 25 79 25. नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून वर्षानुवर्ष स्मशानभूमीमध्ये विद्युत दाहिनीमध्ये काम करणारे कामगार त्यांच्या किमान वेतनापासून त्याचबरोबर कोविड भत्त्यापासून बोनस वा तत्सम लाभांपासून वंचित राहिलेले होते. संबंधित कामगारांचा जो प्रश्न आणि जी समस्या त्यानुसार कामगार या ठिकाणी येऊन मला भेटले आणि त्यांनी निवेदन दिलं. त्या निवेदनाचा अभ्यास करून आयुक्त साहेबांशी पत्रव्यवहार केला. संबंधित विभागाचे जे HOD होते त्यांच्याशी बैठक केली आणि त्या सर्व कामगारांच्या माध्यमातून कोविड भत्ता हा जो विषय आहे त्यांना 150 रुपये 65 दिवसांचा 9,750 रुपये त्यांच्या खात्यावर प्रशासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर म्हणजे ताबडतोबीनं जमा करण्यात आलेला आहे. अजूनही त्यांचे काही प्रश्न आहेत तेही सोडवण्यासाठी प्रशासनाने सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. हे साधारणतः निगडीमध्ये विद्युत दाहिनीमध्ये 9 कामगार त्या ठिकाणी कार्यरत आहेत. 9 च्या 9 कामगारांच्या ह्याच्यावर खात्यावर 9,750 रुपये जमा झालेले आहे. या माध्यमातून मी महानगरपालिकेमध्ये संबंधित विद्युत दाहिनी असेल, स्मशानभूमी असेल, आरोग्य विभाग असेल, वैद्यकीय विभाग असेल, स्थापत्य असेल, मलनिसारण असेल, विद्युत विभागामध्ये काम करणारे असतील किंवा आणखीन तत्सम विभागांमध्ये काम करणारे असतील, ज्या कामगारांना किमान वेतन मिळत नाही, ज्या कामगारांना बोनस मिळालेला नाही, ज्या कामगारांना कोविड भत्ता मिळालेला नाही, अशा कामगारांसाठी मी आवाहन करतो की त्यांनी उपमहापौर कार्यालयाशी संपर्क करावा. माझा नंबर त्यांनी त्या ठिकाणीही करावा आणि मला कळवावं. संबंधित सर्व कामगारांना त्यांचे लाभ जे कायदेशीर आणि न्याय आहेत ते मिळून देण्याचं कार्य या उपमहापौर कक्षाच्या माध्यमातून केलं जाईल. संपर्कासाठी नंबर 9881257925.